नूडल्स बनवण्यासाठी गॅसवर पाणी उकळत ठेवून थोडंसं मीठ आणि 1 चमचा तेल टाकून घेऊया। पाण्याला उकळी आलेली आहे। याच्यामध्ये 1 पॅकेट नूडल्स टाकून बॉईल करून घ्यायचं आहे। आता हे नूडल्स बॉईल झालेले आहेत। आता हे नूडल्स एका चाळणीमध्ये काढून पाणी काढून घेऊयाचं। आता नूडल्सवर थोडं थंड पाणी घालून याला गाळून घेऊया। आता इथे नूडल्स एका प्लेटमध्ये काढून त्याच्यावर 1 ते 2 चमचे तेल टाकून ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊया। ह्याच्याने आपले नूडल्स एकमेकांना चिपकणार नाही, त्यासाठी आपल्याला याच्यावर तेल टाकायचं आहे। आता इथे गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया। इथे मी 1 गड्डा लसूण घेऊन सोलून बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपण ह्या तेलामध्ये टाकूया। 1 कांदा घेतलेला आहे लांबट चिरून, तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया। आता इथे ह्याला चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये हिरव्या कांद्याची पात ह्याला बारीक कापून टाकायची आहे। 1 वाटी कोबी, आणि 1 गाजर, 1 मीडियम साईजची शिमला मिरची आपण ह्याच्यामध्ये घालून ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया। तर ह्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे। आणि आता जे नूडल्स आपण बॉईल करून घेतले होते ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत। ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस। आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये 2 चमचे व्हाईट व्हिनेगर टाकायचं आहे। आता आपले व्हेज हक्का नूडल्स तयार झालेले आहेत। आता आपण ह्याला सर्व करूया।